नमस्कार मित्रांनो आज आपण कार्तिक सिंग जे उत्तराखंडवरून आले आहेत आत्तापर्यंत त्यांचा पाच हजार किलोमीटरचा सायकलचा प्रवास झालेला आहे आणि जवळजवळ त्यांनी अष्ट्याहत्तर ते एक्क्याऐंशी किल्ले शिवाजी महाराजांच्या सायकलवर प्रवास केलेला आहे आज आपण त्यांच्याशी गप्पा गोष्टी करणार आहेत की त्यांचा हा प्रवास कसा झाला आणि त्यांना ही प्रेरणा कुठून मिळाली तर कार्तिकजी आप बोलिए कि आपको ये आइडिया कहां से आ गया कि आप ये इतना रनिंग करेंगे साइकिल पर? जय मेरा नाम है मैं उत्तराखंड का रहने वाला हूँ मैं उत्तराखंड से साइकिल से निकला हूँ वो कि सिर्फ महाराज जी के लिए सिर्फ शिवाजी महाराज जी के लिए उनके गढ़ खुड़ मुहिम करने के लिए उनकी यात्रा करने के लिए उनके दर्शन करने के लिए सिर्फ उत्तराखंड से सिर्फ स्पेशल मैंने महाराज जी के लिए जो भी छोड़ रखे है मेरे से लोग आप पूछते हैं क्या करोगे इस चीज करके क्या मिलेगा मेरे को बहुत कुछ मिलता हैं महाराज जी का आशीर्वाद बहुत बहुत ज़्यादा हैं मैं यहाँ पे 2023 में सिमनी और रायगढ़ पैदल आ चुका हूँ उत्तराखंड से सिर्फ महाराज जी के लिए उसी टाइम से मेरे प्लानिंग कर लिया था या मुझे साइकिल से आना या मुझे बाइक से आना या पैदल आना आना जरूर है हर एक के लिए पूजा हर एक भारत के बच्चे को शिवाजी महाराज जी के बारे में हर एक इंटरव्यू जितना हो सकता है उतना ज़्यादा इन्फॉर्मेशन देना है क्योंकि भारत के बच्चे को नाम तो पता है लेकिन इतिहास अच्छे से नहीं पता क्योंकि महाराष्ट्र में भी कोई लड़के ऐसे हैं जिसको ये नहीं पता महाराज जी का जन्म कहाँ पे हुआ है कोई बोलता है रायगढ़ हुआ है उनको कौन बताए सिमनेर में हुआ है ऐसे कई बच्चे देखने को मिलते हैं मुझे वहां से उत्तराखंड से मुझे निकले हो चुके अपना सबा छह महीने सबा छह महीने में एटी वन फोर्स अब तक मैं कम्प्लीट कर चुका हूँ साइकिल से पांच हजार किलोमीटर अब तक का पुणे के के राजधानी सतारा के सांगली के सोरापुर करके यहाँ से लतूर जा रहा हूँ इसको मुझे करने में एक या डेढ़ साल लगने वाला है पूरा कंप्लीट करने के लिए अभी तो सिर्फ साइकिल से कर रहा हूँ फिर मैं उसको बाइक से करने वाला हूँ मुझे सिर्फ मूर्ति बनाने के लिए बाइक से करने वाला हूँ मैं उसको देने वाला हूँ तीन चार साल यानी कि टोटल लगा लो कि पांच ही दो तीन साल तो चार साल तो जाएगा पक्का पक्का महाराज जी के लिए मैंने काम पड़ा छोड़ रखा है जो जॉब वगैरह खाने पीने का रहने का कोई घर ले जाता है कोई मंदिर ले जाता है कोई होटल ले जाता है जहां हो जाए वहीं पे मिल जाता है क्या नहीं किसी न किसी हो भी जाता है व्यवस्था जो अपने ऐसे प्रेमी होते हैं जो शिवपुत्र होते हैं वो हमेशा हेल्प कर देते हैं रास्ते में ही आके आप इतना ट्रैवल करते हैं इसका आपको खर्चा मिलता है आप खुद करते हैं नहीं, मैं खुद ही करता हूँ जो अगर जिसको अच्छा लगता है ना वो हमेशा रहने के लिए हेल्प कर देता है वो जहाँ पे मुझे कुछ खाने को नहीं मिलेगा जहाँ पे कुछ खाने को के लिए नहीं मिलेगा वो वहां पे खर्च हो जाता है आपका कितना टारगेट है कितने किले आप साइकिल पे जाने वाले हैं जितने भी अपने धर्म भी छत्रपति संभाजी महाराज जी के हैं जितने भी छत्रपति शिवाजी महाराज जी के हैं वो सब करने होने वाले हैं आता आपण जे दोघं पाहतात ते गडसंवर्धन साठी कार्य करतात त्यांच्याकडनं पण आपण कार्तिक सिंग बद्दल थोडी माहिती घेऊया बोला आपण कार्तिक सिंग बद्दल नमस्कार तर हे कार्तिक सिंग आहे तर हे उत्तराखंड वरन ह्यांनी प्रवास सुरू केलेला आहे तर आतापर्यंत ह्यांनी सांगितले की ह्यांनी एक्क्याऐंशी किल्ले आणि ह्यांनी प्रवास केलेला आहे आणि एक्याऐंशी किल्ले ह्यांनी पूर्ण जाऊन दिवस पाहिले आहेत आणि त्याचे दर्शन वगैरे तर ह्यांना जे ऊर्जा भेटली आहे छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज ह्यांचा विचार घेऊन आणि ह्यांची प्रेरणा घेऊन ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत तर महाराष्ट्रातले काही मुलं असे आहेत की त्यांना अजूनपर्यंत त्यांनी एक दोन म्हणजे कुठल्या किल्ल्यावर जात नाहीत मुलं पण असे काही म्हणजे बाहेर राज्यातनं लोक आपला वारसा बघायसाठी येतात तर म्हणजे सांगायचं एवढंच आहे की कार्तिक सारख्या विचारासाठी विचाराकडनं माणसांनी एक प्रेरणा घ्यावी व आपले जे गडकिल्ले स गडकिल्ले आहेत किंवा पुरातन काळातल्या वा ज्या वास्तू असतील वास्त मंदिरं असतील प्रत्येकाने मी असं म्हणत नाही किंवा जाऊन तुम्ही तिथं सारखं जावा पण तुम्ही वर्षात नाही एक तरी किंवा दोन तरी किल्ले गे तुम्ही गेलेत पाहिजेत तो बघितलं पाहिजे किंवा आपल्या महाराजांचा इतिहास काय आहे आपले गडकिल्ले कसे आहेत वगैरे कारण ही काळाची गरज आहे आणि आपण पाहू शकतो की मध्ये बऱ्याच गडकिल्ल्यावरती अतिक्रमण पण आहे तर अशा वेळेस युवकांनी आवाज उठवला पाहिजे की बाबा अतिक्रमण झालं नाही पाहिजे किंवा गड किल्ल्यांची स्वच्छता किंवा आपण राखली पाहिजे कारण बाहेर राज्यात न हे मुलं आपल्या महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी येतात तर हे जे गडकिल्ले आहेत जे पुरातन आहेत ह्याचं संवर्धन करणं संवर्धन करणं स्वच्छता करणं सर्वांचं कर्तव्य आहे हा वारसा आपण सर्वांनी जपला पाहिजे यांची ओळख कशी काय तुमचे क्लासमेट आहेत का तर हे आता हे एक विचारामुळे आम्हाला हे भेटले कारण आम्ही गड किल्ले संवर्धन करतो पुरातंगाला मंदिर संवर्धन करतो आणि आम्हाला बघतात इंस्टाग्रामवर फेसबुकला वगैरे

आपण बघतो की मुलं आजकाल मोबाईल मधनं बाहेर निघून गेले दिवसभर मोबाईलमध्ये बसतात गेम खेळ बसतात ह्यांना म्हणजे जास्त नॉलेज नाही मुलांना दिवसभर त्यांना वाटतं की आपण मोबाईल म्हणजे कंटिन्यू मोबाईलमध्ये जात मुलं तर हा मुलगा पाच हजार किलोमीटर प्रवास करतोय आपण कमीत कमी आपलं जवळच मंदिर मंदिर म्हणा किंवा एखादा किल्ला आपण जाऊ शकत नाही का आता निश्चय इकडे जायचं मुलं तरी वेळा विचार करतो मी एकटा कसा जाणार हा एकटा मुलगा कसा आला असं घर वाले बात होता है नहीं पूछते किधर गया वो ऐसा हमारे यहाँ तो क्या होता, होता है कि किधर लड़का गया तो एक घंटे के बाद तो मम्मी बोलते किधर गया इधर गया मेरी लेकिन मेरी, आपको तो घर बार मम्मी सपोर्ट करती सब... मम्मी मेरी यही बोलती तू तो जहाँ पे भी रहे कुछ भी कर लेकिन अच्छा कर कार्तिक सिंह जी आपकी शादी हो गई है नहीं अभी यहाँ के जो युवा बच्चे है जो अभी शिवाजी महाराज के इतिहास को जानना चाहते हैं उनके लिए आप क्या संदेश देना चाहते हैं बस उनको मैं यही बोलना ना अभी जो किले पर आप जाते हो जो बोतल ले जो लेके जाते हो कचरा लेके जाते हो जो बोतलों के जो किले के ऊपर फेंकते हो ना उसको मत करो अगर आप लोग करोगे ना तो जो आगे अदर स्टेट के भी आएंगे ना वो आपकी तरह वो भी करेंगे ना किसको हानि होगी महाराज जी के जो इतिहास है वो धीरे धीरे दबता जाएगा अगर हम लोग इसकी रक्षा नहीं करेंगे तो केयर नहीं करेंगे बस तो। यही रहे थे आपका हाथ जोड़ के निवेदन होगा आप लोगों से भी